इब्सार ग्रुप ऑफ कॉलेज कर्जत। दर्जेदार शिक्षण, अनुभवी शिक्षक वर्ग, आम्ही देतो 100% नोकरीची हमी। फिजिओथेरपी, नर्सिंग, हेल्थ आदी अभ्यासक्रमाचा पॅरामेडिकल डिप्लोमा, तसंच कॉमर्स, सायन्स, लॉ, मेडिकल या क्षेत्रात करिअर घडवण्याची सुवर्ण संधी। तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7506436965 7276403835। खोपोली नगराध्यक्ष पदाचे शिवसेनेचे दावेदार असलेले कुलदीप शेंडे यांचा नुकताच वाढदिवस झाला। वाढदिवसाच्या निमित्तानं जोरदार शक्ती प्रदर्शन त्यांच्या समर्थकांनी केलेलं दिसून आलं। कुलदीप शेंडे हे आमदार महेंद्र थोरवे यांना साथ देताना दिसून येत आहेत आणि आमदारांचे जवळचे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे। कुलदीप शेंडे हे आमदार महेंद्र थोरवे यांना साथ देताना दिसून येत आहेत। कुलदीप शेंडे हे अभ्यासू, आक्रमक चेहरा म्हणून खोपोलीमध्ये ओळखले जातात। तसंच त्यांची प्रतिमा खोपोली शहरामध्ये चांगली असून त्यामुळे त्यांना नगराध्यक्ष पदाची संधी देण्याचं काम महेंद्र थोरवे यांनी केलंय। कुलदीप शेंडे यांना शुभेच्छा देण्यासाठी महेंद्र थोरवे हे सुद्धा उपस्थित होते। माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर यांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या। कुलदीप शेंडे यांना सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये ऑफर होती, मात्र त्यांनी आमदारांची साथ सोडली नाही। आपण केवळ महेंद्र थोरवे यांनाच साथ देणार अशी भूमिका त्यांची दिसून येते। त्यामुळे यावर्षी खोपोलीमध्ये कुलदीप शेंडे यांच्या वाढदिवसाची चर्चा शहरामध्ये झाल्याचं दिसून आलं। त्यामुळे खोपोलीमध्ये कुलदीप शेंडे आणि त्यांच्या समर्थकांनी जोरदार मोर्चे बांधणी करताना दिसून आलेत। खोपोली विकासनामा।